आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023। वेळ दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत। स्थळ आरपीडी हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग। स्टॉल बुकिंग साठी संपर्क 9067 92 77 62। विधान परिषदेमध्ये जे अतारांकित प्रश्न आहेत ते उपस्थित झाले। त्यामध्ये दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो रोजगाराचा प्रश्न आहे। सिंधुदुर्गच्या डोक्याला ताप असणारे असे हे दोन प्रश्न, एक आरोग्य आणि दुसरा रोजगार। कारण दोन्ही गोष्टींसाठी सिंधुदुर्गवासीय परावलंबी आहे। आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर बना असं एकीकडे सांगितलं जात असताना आम्ही गोवा पे निर्भर असेच सिंधुदुर्गवासीय किती दिवस अजून दिवस काढणार आहोत। कारण रोजगार आणि आरोग्य ह्या दोन्ही प्रश्नांच्या बाबतीत बहुतांश सिंधुदुर्गवासीय, बहुतांश सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ल्यातले युवक हे गोवा पे निर्भर आहेत असं म्हणावं लागतं। आणि हे होत असताना आज आरोग्याच्या, आपल्या उद्योगाच्या प्रश्नावर किंवा रोजगाराच्या प्रश्नावर जो अतारांकित प्रश्न उपस्थित झाला, जो उद्योग मंत्री उदय सामंत यांना प्रश्न विचारला गेला, तो आडाळी MIDCच्या बाबतीत। कोकणात आलेले उद्योग किंवा त्यांना झालेला विरोध, त्याच्यावरनं झालेलं राजकारण हे आपण पाहिलं। कोकणात उद्योग आला की विरोध होतोच असं म्हटलं जातं, पण आडाळी MIDC हा असा एकमेव असा एक प्रोजेक्ट आहे की ज्याला तो आल्यानंतर 80% अधिक जे क्षेत्र आहे ते स्थानिकांनी महामंडळाकडे स्थलांतरित पण केलं। त्याचं प्रोजेक्टचं स्वागत केलं। मात्र एवढं होऊन सुद्धा अगदी 2013 मध्ये मंजुरी मिळाल्यानंतर सुद्धा आज 10 वर्षात आडाळी MIDC मध्ये काही झालेलं आपल्याला दिसत नाही। त्याच्यासाठी लॉंग मार्च काढावा लागला होता दोडामार्गवासियांना। आणि दुर्दैव म्हणजे जे सत्ताधारी आहेत, जे सत्तेत आहेत ते लोक सुद्धा या लॉंग मार्च मध्ये सहभागी झाले होते आणि आपल्याच सरकारच्या विरोधात ते लॉंग मार्च मध्ये ग्रामस्थांबरोबर, तिथल्या दोडामार्गवासियांबरोबर सहभागी होताना पाहायला मिळालं होतं। आणि हा प्रश्न आज अतारांकित प्रश्न म्हणून विधान परिषदेमध्ये उपस्थित झाला आहे। आणि याच्यामध्ये आमदार उमा खापरे, प्रवीण दरेकर, विजय गिरग, चंद्रशेखर बावनकुळे, प्रसाद लाड, ॲडव्होकेट निरंजन डावखरे, रमेश पाटील, रामदास आंबटकर, प्रवीण दटके, निलय नाईक, राम शिंदे, महादेव जानकर, ज्ञानेश्वर म्हात्रे, रमेश कराड यांनी या प्रकल्पाकडे, ह्या प्रश्नाकडे आरोग्य मंत्र्यांचं, आपल्या उद्योग मंत्र्यांचं लक्ष वेधलेलं आहे। MIDCच्या प्रश्नावरनं त्यांनी उद्योग मंत्र्यांना जे काही प्रश्न केले ते आपण पाहणार आहोत। कारण आडाळी येथे एकूण 720 एकर क्षेत्रामध्ये हे औद्योगिक क्षेत्र निर्माण झाले आणि 2013 म्हणजे 10 वर्ष झाली त्याला मंजुरी आहे। स्वतः नारायण राणे उद्योग मंत्री असताना आता ते केंद्रीय मंत्री। आडाळीचा विषय मार्गी लागणं गरजेचं होतं, उद्योग येणं गरजेचं होतं, रोजगार मिळणं गरजेचं होतं। ते मात्र झालेलं दिसत नाहीये। 11 वर्ष, 10-11 वर्ष हा कालावधी यासाठी आम्हाला घालवावा लागलाय। आणि यावेळी जो अतारांकित प्रश्न उपस्थित झाला त्याच्यामध्ये 210 भूखंडातील रस्ते, प्लॉटचे सपाटीकरण मागील 10 वर्षापासून न झाल्यानं, पुरेशा प्रमाणात नागरी सुविधा उपलब्ध नसल्यानं, अद्याप पूर्ण क्षमतेने उद्योग सुरू झाले नसल्याची बाब ऑगस्ट 2013 मध्ये निदर्शनास आली आहे। हे खरं आहे का असा प्रश्न आमच्या उद्योग मंत्र्यांना उपस्थित केला गेला आणि या प्रश्नावर उद्योग मंत्र्यांनी हे अंशतः खरं असल्याचं म्हटलंय। त्याच्यानंतर दुसरा प्रश्न उपस्थित केला गेला की स्थानिक लोकांमार्फत या क्षेत्रामध्ये उद्योग सुरू करावेत अशी निवेदनं प्राप्त झाली असून आडाळी औद्योगिक वसाहतीतील पायाभूत सुविधांची कामे अंतिम टप्प्यात असून भूखंड वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे। हे खरं आहे का असा प्रश्न यावेळी उपस्थित केला। यावर उद्योग मंत्र्यांनी दुजोरा दिलाय। उद्योग मंत्र्यांनी म्हणजे प्रश्न एवढं पण उत्तर दिलेलं नाहीये। यात सर्व नागरिक आणि मूलभूत सेवा उपलब्ध करून बेरोजगारांसाठी खुले करण्याबाबत शासन स्तरावर कोणती उपाययोजना केली वा करण्यात येत आहे असा प्रश्न जेव्हा उपस्थित केला तर यावर उद्योग मंत्री म्हणालेत की पायाभूत सुविधा पुरवण्याबाबतची कामे हाती घेण्यात आली आहेत। यातील काही कामे पूर्ण झालेली असून काही कामे प्रगतीपथावर आहेत। महामंडळातर्फे आडाळी औद्योगिक क्षेत्रातील भूखंडाच्या वाटपास सुरुवात करण्यात आली आहे आणि 14 भूखंडाचे वाटप करण्यात आले असून 190 भूखंडाकरिता ऑनलाईन माध्यमातून अर्ज मागवण्यात आले असल्याचं उद्योग मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय। तर विलंबाची कारणे काय यावर जर विचारलं असता तो प्रश्नच उद्भवत नसल्याचं जे साचेबद्ध किंवा जे सरकारी उत्तर असतं किंवा ज्या पद्धतीनं उदय सामंत यांनी ते उत्तर दिलं ते पाहायला मिळत आहे आपल्याला। एकंदरीतच कोकणातली बेरोजगारी, कारण मी म्हटलं की आरोग्य आणि रोजगार या दोन्ही प्रश्नांसाठी आम्ही गोवा पे निर्भरच आहोत किंवा दुसऱ्या राज्यांवर किंवा मुंबई, पुणे, कोल्हापूर ह्या सारख्या ठिकाणावरच आम्ही निर्भर आहोत। त्याच्यामुळे या प्रश्नांकडे खऱ्या अर्थानं आमच्या या मंत्र्यांनी, कारण उद्योग मंत्री हे आमच्या कोकणातले आहेत,
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ते सुपुत्र आहेत, याआधी इथले पालकमंत्री राहिलेले आहेत. त्याच्यामुळे इथली झळ, इथल्या लोकांची तळमळ ते जास्त करून जवळून समजून घेऊ शकतात किंवा त्यांच्यापर्यंत ती पोहोचू शकते. त्याच्यामुळे आता त्यांनी यावर प्रामुख्यानं लक्ष देत हा जो प्रश्न आहे तो मिटवावा. कारण नुसतं सरकारी उत्तर देण्यापेक्षा त्याच्यावर ठोस उपाय करणं, कारण हे सरकार हे गतिमान सरकार म्हणून ओळखलं जातं. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार असे 2 उपमुख्यमंत्री, 1 मुख्यमंत्री असं महायुतीचं सरकार हे राज्यात असताना अनेक धाडसी निर्णय त्यांच्याकडनं घेतले जात असताना सिंधुदुर्ग वासियांच्या डोक्याला ताप म्हणून जे 2 प्रश्न प्रामुख्याने समोर येत आहेत तो आरोग्य आणि उद्योगाचा प्रश्न आज सुद्धा विधान परिषदेमध्ये अतारांकित प्रश्न म्हणून उपस्थित झाला. आता लक्ष असेल हिवाळी अधिवेशनाच्या तारांकित प्रश्न म्हणून हे प्रश्न कधी उपस्थित होत आहेत आणि यावर आमचे आमदार कशा पद्धतीनं, मग सत्ताधारी असतील विरोधी असतील, आमच्या ह्या नेत्यांना, आमच्या इथल्या लोकप्रतिनिधींना कशा पद्धतीनं धारेवर धरतात आणि कोकणवासियांचे लोकप्रतिनिधी म्हणून कोकणवासियांच्या पदरात आता काय टाकतात याकडे संपूर्ण कोकणवासियांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.